रिझर्व्ह बँकेनं कर्जदारांना एक मोठा दिलासा दिलाय। रेपो रेट मध्ये 0.50% कपात करण्यात आली आहे। सलग तिसऱ्यांदा रेपो रेट मध्ये कपात करण्यात आली आहे। रेपो रेट 6% थेट 5.5% करण्यात आलाय रिझर्व्ह बँकेनं। त्यामुळे यामुळे कर्जदारांचे गृह कर्जदारांचे जे हप्ते आहेत EMI आहेत ते आता कमी होणार आहेत। रिझर्व्ह बँकेनं रेपो रेट मध्ये मोठ्या कपातीची घोषणा केली आहे। रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पतधोरण समितीच्या द्वैमासिक बैठकीनंतर याबाबतची घोषणा केली आणि त्यानुसार रिझर्व्ह बँकेने रेपो रेट मध्ये 0.50% म्हणजे अर्ध्या टक्क्याने कपात केली आणि त्यामुळे आता रेपो रेट जो आहे तो 5.50 म्हणजे 5.5% पर्यंत खाली आलाय। सलग तिसऱ्यांदा रेपो रेट मध्ये कपात करण्यात आली आहे। याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे। रेपो रेट मध्ये कपात झाल्यामुळे बँकांकडून सर्वसाधारणपणे गृहकर्ज आणि वाहन कर्जाचे व्याज दर घटवले जातात आणि त्यामुळे गृहकर्ज वाहन कर्जधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे।